आता आपण युनिएक्सियल बघितला, तर याच्यानंतर आता आपण बघूया की बाय ऍक्सियल लोडिंग सिस्टीम काय आहे ते बघूया. तर अजून करा एक ब्लॉक आहे, हा जो ब्लॉक आहे ब्लॉकची लेंथ आहे L. बाय ऍक्सियल, the name itself indicates that by means two ऍक्सियल, दोन ऍक्सिसचे अलॉंग आपण लोड इथे अप्लाय करणार आहे. नावावरूनच आपल्याला समजतं ऍक्सिस कुठले असतील. हे तीन ऍक्सिस असतील. आता बाय मध्ये आपण काय अजून करूया, अलॉंग एक्स ऍक्सिस आणि अलॉंग वाय ऍक्सिस हे फोर्सेस आपण अप्लाय केले, तसं आपण अजून करूया. आता फोर्स अप्लाय केला म्हणजे फोर्समुळे काय होणार आहे, त्यामध्ये स्ट्रेस इंड्यूस होणार आहे. ठीक आहे, स्ट्रेस काय असणार आहे, फोर्स डिवाइडेड बाय एरिया असणार आहे. त्यामुळे आपण अजूम करूया की फोर्सच्या ऐवजी स्ट्रेस, कारण स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. फोर्स वाढला की स्ट्रेस ही वाढेल. त्यामुळे आपण अजूम करूया स्ट्रेस सिग्मा एक्स, एक्स च्या अलॉंग स्ट्रेस अप्लाय केली म्हणजे आपण त्याला अजूम करूया की सिग्मा एक्स, आणि y च्या अलॉंग जी स्ट्रेस आपण अप्लाय केलेला आहे त्याला आपण अजूम करूया की सिग्मा y. सिमिलरली ह्या सिग्मा x सिग्मा y आपण स्ट्रेसेस अप्लाय केलेले आहेत. तर या स्ट्रेसेस मुळे त्या बॉडीमध्ये स्ट्रेस किती इंड्यूस होती आणि चेंज इन स्ट्रेंथ किंवा चेंज इन लेंथ किंवा स्ट्रेंथ किती इंड्यूस होते ते आपण बघूया. सिमिलर फंडामेंटल आपण यूज करणार आहे हुक्स लॉ आणि पॉइसन्स प्रिन्सिपल याच्यामध्ये. आता बघा याच्यामध्ये आपण थोडं इलॅबोरेट करतो कारण तुम्हाला तो कन्सेप्ट व्यवस्थित समजेल त्यासाठी. आता बघा वन बाय वन बघूया आपण. सिग्मा एक्स एक्स ऍक्सिसच्या अलॉंग स्ट्रेस प्रोड्यूस करतो, म्हणजेच आपण काय करूया की या स्ट्रेसमुळे ही बॉडी इलॉंगेट होणार आहे अलॉंग एक्स ऍक्सिस, म्हणजे एक्स ऍक्सिसच्या अलॉंग इलॉंगेट झाले याचा अर्थ काय, लिनियर स्ट्रेन सिग्मा ई एक्स मिळाली, ही एक्सटेंड झाली की ई वाय कमी होणार आहे म्हणजे ई वाय मिळणार आहे. ही ई वाय कमी झाली की झेडच्या अलॉंग जो तुमचा ब्रेथ असणार तो ब्रेथ ही कमी होईल किंवा रिड्यूस होईल, म्हणजेच ई झेड मिळणार आहे. म्हणजेच आपल्याला याच्यामध्ये तीन स्ट्रेस मिळतील, पण त्या तीन स्ट्रेस सिग्मा एक्स मुळे प्रोड्यूस होणार आहे. म्हणजे सिग्मा एक्स मुळे एक्सच्या अलॉंग स्ट्रेस इंड्यूस होणार आहे, वाय च्या अलॉंग होणार आहे आणि झेड च्या अलॉंग होणार आहे, आणि वाय मुळे अलॉंग वाय होणार आहे, अलॉंग झेड होणार आहे, अलॉंग एक्स होणार आहे. तर आपण वन बाय वन बघूया की स्ट्रेन ड्यू टू सिग्मा एक्स, सिग्मा एक्स मुळे स्ट्रेन किती इंड्यूस झाले ते आपण कॅल्क्युलेट करूया. तर पहिला जो असेल तो अलॉंग एक्स डायरेक्शन, सिग्मा एक्स ने अप्लाय केला तर अलॉंग एक्स डायरेक्शन किती स्ट्रेन प्रोड्यूस होणार आहे. अलॉंग एक्स म्हणजे काय, ई एक्स इज इक्वल टू व्हॉट, ई एक्स इक्वल टू अकॉर्डिंग टू हुक्स लॉ sigma divided by E, that is stress divided by Young's modulus, that is E. So it is sigma x divided by E. या स्ट्रेस मुळे अलॉंग y मध्ये डायमेन्शन चेंज होणार आहे म्हणजे रिड्यूस होणार आहे. म्हणजेच काय, पॉइसन्स रेशो नुसार अलॉंग y होत होतो, म्हणजेच आपण त्याला काय म्हणूया अलॉंग y ऍक्सिस, इथे तुम्ही याला ऍक्सिस ही म्हणा, अलॉंग y डायरेक्शन किंवा अलॉंग x ऍक्सिस. अलॉंग y ऍक्सिस काय येणार आहे, ई
वाय. आता ई वाय म्हणजे काय, ही सिग्मा एक्स म्हणजे लिनियर स्ट्रेन आणि ई वाय सॉरी ई एक्स म्हणजे अलोंग एक्स ऍक्सिस आणि ई वाय म्हणजे अलोंग वाय ऍक्सिस. म्हणजे ही लिनियर स्ट्रेन ही लॅटरल स्ट्रेन असते. म्हणजे ई वाय लॅटरल स्ट्रेन. लॅटरल स्ट्रेन लिनियर स्ट्रेन आपण कसं कॅल्क्युलेट करतो, क्वेश्चन रेशो दॅट इज मायनस म्यू इनटू व्हॉट ई एक्स. आणि ई एक्स म्हणजे काय असतं, मायनस म्यू इनटू सिग्मा एक्स डिवाइडेड बाय ई. फाईन मायनस चिन्ह. ठीक आहे. आता याच्यामुळे झेड ऍक्सिसच्या अलोंग स्ट्रेन इंड्यूस होते. म्हणजे काय, अलोंग झेड ऍक्सिस. झेड ऍक्सिस. आता अलोंग झेड ऍक्सिस जर तुम्ही बघितलं तर काय की झेड आणि सिमिलरली इथे काय येईल, आपण मायनस म्यू इनटू सिग्मा एक्स डिवाइडेड बाय ई झालेला आहे. ठीक आहे. म्हणजे ज्या वेळेस आपण सिग्मा एक्स अलोंग एक्स ऍक्सिस अप्लाय करू त्यावेळेस आपल्याला या सिग्मा एक्स मुळे तीन ऍक्सिसच्या अलोंग आपल्याला तीन स्ट्रेसेस डेव्हलप झालेल्या मिळतील. त्या या ई एक्स ई वाय ई झेड. सिमिलरली आता आपण काय करणार आहे की सिग्मा वाय अप्लाय करतोय. आता सिग्मा वाय अप्लाय केल्यामुळे सिमिलरली तीन ऍक्सिस मध्येच आपल्याला स्ट्रेसेस मिळणार आहे लाईक दिस. तर आता आपण बघूया की स्ट्रेन ड्यू टू सिग्मा वाय. इथे सिग्मा एक्स होता, आता सिग्मा वाय. सिग्मा वाय म्हणजे तिन्ही डायरेक्शन मध्ये किती स्ट्रेस आले तर बघूया. अलोंग एक्स ऍक्सिस अलोंग एक्स ऍक्सिसच्या अलोंग इथे आपण स्ट्रेस अप्लाय केल्यामुळे काय होतं, इथे आपण स्ट्रेस अप्लाय करतो. याचाच अर्थ काय की याची जी थिकनेस आहे ती थिकनेस इन्क्रीज होते. थिकनेस इन्क्रीज होते याचाच अर्थ काय, याची लिनियर स्ट्रेस स्ट्रेन रिड्यूस होते. म्हणजेच काय, आपण याला म्हणू शकतो ई एक्स इक्वल टू सिग्मा वाय चा अलोंग एक्स काढतोय. म्हणजेच काय, पॉइसन रेशो यूज करा. मायनस म्यू इनटू सिग्मा वाय डिवाइडेड बाय ई मिळून जाईल अलोंग एक्स डायरेक्शन. आता अलोंग वाय डायरेक्शन वाय ऍक्सिसच्या म्हणजेच काय, ई वाय. म्हणजे ई वाय इक्वल टू काय, ई वाय. वाय च्या ऍक्सिसच्या म्हणजेच काय, तुमचा सिग्मा वाय डिवाइडेड बाय ए मिळून जाईल तुम्हाला. ठीक आहे. आणि जर तुम्ही बघितलं अलोंग झेड ऍक्सिस अलोंग झेड ऍक्सिस म्हणजेच काय, ई झेड येणार आहे. ई झेड अलोंग एक्स ऍक्सिस. वाय ऍक्सिसच्या अलोंग आपण स्ट्रेस अप्लाय केलेली आहे. झेड ऍक्सिस परपेंडिक्युलर आहे. परपेंडिक्युलर म्हणजेच काय, मायनस म्यू इनटू सिग्मा वाय डिवाइडेड बाय ई. ठीक आहे. आता याच्यामध्ये पाय ऍक्सिल असेल. म्हणजे आता दोन्ही ऍक्सिसच्या अलोंग आपण स्ट्रेस अप्लाय केलेला आहे. सिग्मा एक्स मुळे या तीन स्ट्रेसेस इंड्यूस झाले, सिग्मा वाय मुळे या तीन स्ट्रेसेस इंड्यूस झाले. बट आई एम इंटरेस्टिंग टू कॅल्क्युलेट द टोटल स्ट्रेसेस प्रोड्यूस्ड इन दॅट बॉडी ड्यू टू द ऍप्लिकेशन ऑफ दिस. म्हणजे टोटल काढण्याच्या अगोदर आपण काय करू की अलोंग एक्स टोटल किती झाले ते बघूया, अलोंग वाय टोटल किती झाले बघूया आणि त्यानंतर दोन्ही ऍड करूया म्हणजे आपल्याला टोटल मिळेल. तर आपण बघूया की टोटल स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन किंवा एक्स ऍक्सिस, म्हणजे तुम्ही ऍक्सिस ही म्हणायला, एक्स ऍक्सिसच्या अलोंग टोटल किती झाले म्हणजे आपण काय म्हणू त्याला ई एक्स म्हणूया. आता इथे बघा, ज्या आपण 6 स्ट्रेन करायच्या त्यातली पहिली ई एक्स असेल म्हणजे ती काय आहे तुमची सिग्मा एक्स डिवाइडेड बाय ई, पहिली स्ट्रेस अलोंग एक्स ऍक्सिस. परत इथे बघा दुसरी इथे आहे अलोंग एक्स ऍक्सिस, हा काय आहे माइनस प्लस काय असते माइनस म्हणजे माइनस म्यू इनटू सिग्मा वाय डिवाइडेड बाय ई. तर ही टोटल स्ट्रेन अलोंग एक्स ऍक्सिस आली. तर आता मला काय करायचं की टोटल स्ट्रेन अलोंग वाय ऍक्सिस किंवा वाय डायरेक्शन. वायच्या म्हणजेच काय आहे ई वाय. वायचा जर तुम्ही इथे बघितला तर हा पहिला वाय आहे तो हा घ्या, काय मायनस म्यू, मायनस आहे तर तो मायनस घेऊया, मायनस म्यू इनटू सिग्मा एक्स डिवाइडेड बाय ए. आणि जो दुसरा जर इथे बघितला तर हा दुसरी स्ट्रेन आहे म्हणजे ही काय आहे तुमची प्लस सिग्मा वाय बाय ई. आपण याला रिराइट करूया काय सिग्मा वाय डिवाइडेड बाय ई
ई, तर हे जी तुमची असेल ती स्ट्रेन प्रोड्यूस्ड इन वाय डिरेक्शन. म्हणजे इथे जर बघितलं तर तुम्ही ई एक्स ई वाय, म्हणजे जर आपल्याला टोटल स्ट्रेन प्रोड्यूस्ड जर काढायचं असेल तर आपण काय करणार, ई एक्स प्लस ई वाय ऍड करणार आहे.